you believe in yourself, the world will believe in you. Because perception is reality. Hi friends, my name is Sunny and today I am talk about self confidence. की सेल्फ कॉन्फिडन्स म्हणजे काय आणि आपण आपल्यामध्ये कशा प्रकारे सेल्फ कॉन्फिडन्स हा निर्माण करू शकतो. तर बेसिकली सेल्फ कॉन्फिडन्स म्हणजे काय, तर सेल्फ कॉन्फिडन्स म्हणजे स्वतःवर विश्वास असणे, स्वतःच्या क्षमतांवर विश्वास असणे, स्वतः घेत असलेल्या निर्णयांची पूर्ण जबाबदारी घेणे आणि या स्थितीमध्ये इतर लोकांचा आपल्याप्रती काय ओपिनियन आहे किंवा इतर लोक आपल्याप्रती काय विचार करतात या गोष्टीचा जास्त विचार केला जात नाही. कारण आपल्याला माहीत असते की आपण काय करत आहे आणि कशासाठी करत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे कोणतंही काम आपण करत आहे त्या कामावरही आपला विश्वास असतो. आणि माझं वैयक्तिक मत असं आहे की सेल्फ कॉन्फिडन्स हा काही जन्मजात व्यक्तीमध्ये नसतो, जन्मापासून व्यक्तीमध्ये नसतो. सेल्फ कॉन्फिडन्स ही एक स्किल आहे जे वेळेसोबत टायमासोबत कुणीही आपल्या स्वतःमध्ये डेव्हलप करू शकते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 3 टिप्स पाहणार आहेत. त्या 3 टिप्सच्या सहाय्यानं आपण आपल्या स्वतःमध्ये सेल्फ कॉन्फिडन्स हा इन्क्रीज करू शकतो. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. सेल्फ कॉन्फिडन्स इन्क्रीज करण्यासंबंधीचा फर्स्ट पॉईंट आहे डिसाईड व्हॉट यू डू, कमिटेड फॉर दॅट अँड फिनिश इट. बघा, माझा एक मित्र आहे, त्याचा मला कॉल आला आणि तो मला म्हणाला की उद्या आपण 7ला आपल्या नेहमीच्या ग्राउंडवर भेटू. मी म्हणालो बरं ठीक आहे. मी 7ला पोचलो, अर्धा तास थांबलो, 1 तास थांबलो, तो आलाच नाही. त्यानंतर मी तिथून परत आलो. परत आल्यानंतर रात्री त्याचा मला कॉल आला आणि तो म्हणत होता की ही प्रॉब्लेम झाली, ती प्रॉब्लेम झाली, म्हणून मी येऊ शकलो नाही. मात्र उद्याला आपण नक्की त्याच ठिकाणी त्याच टाईमला तिथेच भेटू. मी म्हणालो बरं ठीक आहे. मी दुसऱ्या दिवशी पण तिथे गेलो, थांबलो, अर्धा तास थांबलो, 1 तास थांबलो, तो दुसऱ्या दिवशी पण आला नाही. मग मी परत आलो. रात्री त्याचा मला परत कॉल आला आणि तो सांगत होता की ही प्रॉब्लेम झाली, ती प्रॉब्लेम झाली, असं झालं तसं झालं, म्हणून मी येऊ शकलो नाही. मात्र मी उद्याला नक्की येतो त्याच ठिकाणी त्याच टाईमला. मला पण वाटलं की काही प्रॉब्लेम्स असू शकतात मे बी. तर मग मी तिसऱ्या दिवशी पण गेलो. तिसऱ्या दिवशी पण त्याचा अर्धा तास एक्स्ट्रा वाट पाहिली तरी तो आला नाही. मग मी पुन्हा परत आलो आणि त्याचा मला तिसऱ्या दिवशी परत कॉल आला की ही प्रॉब्लेम झाली, ती प्रॉब्लेम झाली, असं झालं तसं झालं. 100 एक्सक्युसेस सांगत होता आणि म्हणत होता की मी येऊ शकलो नाही, मात्र मी उद्याला नक्की येतो. जर असा तुमचा कोणता मित्र असेल तर तुम्ही त्यावर विश्वास करणार काय? मी तर नाही करणार. कारण जो व्यक्ती एक गोष्ट कमिट करत आहे आणि ती गोष्ट पूर्ण करत नाही, आणखी कमिट करत आहे आणि आणखी ती गोष्ट पूर्ण करत नाही, तर अशा व्यक्तीवर आपण विश्वास ठेवत नाही. तर मग एकदा स्वतःला प्रश्न करा की आपण अशा कितीतरी कमिटमेंट स्वतःसोबत करतो, कितीतरी वादे स्वतःसोबत करतो की मी उद्या सकाळी 4ला उठणार, मी ते नवीन बुक आणलं तर मला ते नवीन बुक वाचायचं आहे, मला 3 तास स्टडी करायची आहे, मला एक्सरसाइज करायचं आहे, मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे. असे आपण कितीतरी वादे, कितीतरी कमिटमेंट आपण स्वतःसोबत करतो आणि आपण त्या गोष्टी पूर्ण करत नाही. आणि त्यानंतर आपण असं म्हणतो की आपल्यामध्ये सेल्फ कॉन्फिडन्स नाही. तर कशा प्रकारे आपल्यामध्ये सेल्फ कॉन्फिडन्स निर्माण होणार? कारण आपण स्वतःसोबतच केलेल्या कमिटमेंट्स या पूर्ण करत नाही. तर माझा फर्स्ट पॉईंट हाच आहे की डिसाईड व्हॉट यू डू, कमिटेड फॉर दॅट अँड फिनिश इट. डिसाईड करा की आपल्याला काय करायचं आहे. जे सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे, महत्त्वाची गोष्ट आहे, त्याला डिसाईड करायची. त्यानंतर कमिट करायचं का ही गोष्ट पूर्ण करायची आहे आणि त्यानंतर ती गोष्ट फिनिश करायची आहे, पूर्ण करायची आहे. तेव्हाच आपल्यामध्ये सेल्फ कॉन्फिडन्स हा निर्माण होईल. सेकंड पॉईंट आहे पर्सिस्टन्स. पर्सिस्टन्सला जर आणखी छान प्रकारे सांगायचं झालं तर रिपिटेशन, रिपिटेशन, रिपिटेशन अँड रिपिटेशन. आणि सुरुवातीलाच मी बोललेलो आहे की सेल्फ कॉन्फिडन्स ही एक स्किल आहे जे आपण आपल्या स्वतःमध्ये डेव्हलप करू शकतो आणि ती स्किल आपण पर्सिस्टन्सने आपल्या स्वतःमध्ये डेव्हलप करू शकतो. आणि असे पण होणार नाही की माझ्यामध्ये खूप सेल्फ कॉन्फिडन्स आहे, खूप सेल्फ कॉन्फिडन्स आहे तर मी जाणार आणि किचनमध्ये कोणतीही भाजी बनवू शकतो, जरी मी याआधी कोणती भाजी बनवलेली सुद्धा नसेल. किंवा मी जातो आणि स्विमिंग करतो कारण माझ्यामध्ये खूप सेल्फ कॉन्फिडन्स आहे, जरी मी याआधी कधी स्विमिंग केली नसेल. असं होणार नाही. जो सेल्फ कॉन्फिडन्स आहे हा एका पर्टिक्युलर गोष्टीसंबंधी असतो किंवा पर्टिक्युलर कामासंबंधी असतो. जसे मला एक्झाम्पलने सांगायचं झाल्यास मला स्पीच देण्यामध्ये माझा सेल्फ कॉन्फिडन्स हा इन्क्रीज करायचा आहे. तर मी काय करणार, सुरुवात हे माझी मिस्टेकपासून होणार. सुरुवातीला काही मिस्टेक होतील, त्यानंतर मी 10 लोकांसमोर बोलणार,
त्यानंतर मग मी 50 लोकांसमोर बोलणार. मला जर 50 लोकांसमोर बोलता आलं तर मी 100 लोकांसमोर बोलणार. मला 100 लोकांसमोर बोलता आलं तर मी 200 लोकांसमोर बोलणार. आणि मी जर 200 लोकांसमोर बोलू शकतो तर मी 2000 लोकांसमोरही बोलू शकतो. आणि अशाच प्रकारे पर्सिस्टन्सनं आणि रिपिटेशननं आपण कोणत्याही एका पर्टिक्युलर कामामध्ये किंवा पर्टिक्युलर गोष्टीमध्ये आपला सेल्फ कॉन्फिडन्स हा इन्क्रीज करू शकतो. कारण जी गोष्ट आपण ऑलरेडी 10 टाईम करून बसलेलो आहे आणि तीच जर गोष्ट आपल्याला 11व्या वेळा करायची असेल तर आपल्यामध्ये आपोआपच सेल्फ कॉन्फिडन्स असणार, कारण ती गोष्ट आपण याआधी 10 टाइम्स करून ठेवलेली आहे. म्हणून एखादं क्षेत्र निवडा किंवा एखादं काम निवडा का या कामामध्ये मला माझा सेल्फ कॉन्फिडन्स इन्क्रीज करायचा आहे आणि त्या गोष्टीला जास्तीत जास्त टाईम रिपीट करा, तेव्हाच आपल्यामध्ये त्या कामाप्रती सेल्फ कॉन्फिडन्स हा निर्माण होईल. तर सेल्फ कॉन्फिडन्स इन्क्रीज करण्यासंबंधीचा तिसरा पॉईंट आहे सेल्फ टॉक, स्वतःसोबत बोलणे. आणि प्रत्येकच व्यक्ती 2 लोकांसोबत बोलत असतो. एकतर तो स्वतःसोबत बोलत असतो, एकतर तो दुसऱ्यासोबत बोलत असतो. आणि जो आपला सेल्फ कॉन्फिडन्स आहे हा यावर डिपेंड आहे की आपण स्वतःसोबत काय बोलत असतो. आणि जे काही आपण बोलतो ते सुद्धा 2 प्रकारचं आहे. एकतर ते पॉझिटिव्ह असणार आहेत, एकतर ते निगेटिव्ह असणार आहेत. आणि सेल्फ टॉक यासाठी एवढं इम्पॉर्टंट आहे की आपण झोपेतून उठल्यापासून ते झोपेपर्यंत काही ना काही स्वतःसोबत बोलतच असतो. आणि जे काही आपण बोलत आहे ते जर पॉझिटिव्ह असेल तर आपला सेल्फ कॉन्फिडन्स हा इन्क्रीज होतो आणि तेच जर निगेटिव्ह असेल तर आपला सेल्फ कॉन्फिडन्स हा डिक्रीज होतो, कमी होतो. Confidence is something I taught myself over the years. I started becoming okay with who I am. I became the best version of me. तर आता आपण पाहिलं की कशा प्रकारे आपण आपल्या स्वतःमध्ये सेल्फ कॉन्फिडन्स इन्क्रीज करू शकतो. तर आता आपण त्या 2 गोष्टी पाहणार आहे ज्या 2 गोष्टींमुळं आपल्यामध्ये सेल्फ कॉन्फिडन्स नसतो किंवा असणारा सेल्फ कॉन्फिडन्स हा कमी होतो. तर त्यामधील फर्स्ट गोष्ट आहे सेल्फ डाऊट, आत्मशंका. आणि दुसरी गोष्ट आहे फेअर, भीती. आणि जिथे सेल्फ कॉन्फिडन्स असतो तिथे सेल्फ डाऊट कधीच नसतो. आणि ज्या ठिकाणी सेल्फ डाऊट असतो तिथे सेल्फ कॉन्फिडन्स कधीच नसतो. आणि सेल्फ डाऊट प्लस भीती हे दोघंजण छान बेस्ट फ्रेंड आहे. जिथे सेल्फ डाऊट असणार भीती पण तिथेच असणार. जर आपल्याला एखाद्या गोष्टीप्रती डाऊट येत आहे, स्वतःवर शंका येत आहे का ही गोष्ट मी करू शकतो की नाही करू शकत, कालांतरानं आपल्याला त्या गोष्टीप्रती भीती वाटायला सुरुवात होते. कारण मी आधीच बोललो सेल्फ डाऊट आणि भीती हे दोघंजण छान बेस्ट फ्रेंड आहे, दोघंजण एकाच ठिकाणी असतात. म्हणून आपल्याला जर आपल्या स्वतःमध्ये सेल्फ कॉन्फिडन्स जर इन्क्रीज करायचा असेल, सेल्फ कॉन्फिडन्स जर ठेवायचा असेल तर या 2 बेस्ट फ्रेंडपासून आपल्याला दूर राहायचं आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपण इथेच थांबू. मी माझ्या परीनं पूर्णपणे समजून सांगण्याचा प्रयत्न केला की आपण आपल्या स्वतःमध्ये कशा प्रकारे रिअल सेल्फ कॉन्फिडन्स हा इन्क्रीज करू शकतो. आणि मी आशा करतो की आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अँड फायनली थँक यू वॉचिंग फॉर दिस व्हिडिओ.